थोडं थांबा. तुम्ही कुठे आहात याचा विचार करा. आता तुमचं वय किती आहे आणि मागील जीवनामध्ये फ्लॅशबॅक जावा. आयुष्यातली किती वर्ष गेलेली आहेत. 10 वर्ष 20 वर्ष झालं तुम्ही तुमच्या पद्धतीनं काम करत आहात, तरी तुम्हाला सक्सेस भेटत नसेल तर मित्रांनो, तुम्हाला वेगळं काहीतरी शिकण्याची गरज आहे, वेगळं काहीतरी करण्याची गरज आहे. खूप साऱ्या चांगल्या घडणाऱ्या घटनांची आणि गोष्टींची तुम्ही आठवण करा आणि त्यांची कृतज्ञता व्यक्त करा. पुढील वर्षामध्ये तुमच्या जीवनातील सर्व स्वप्न जी आहेत ती कागदावर लिहून काढून त्या दृष्टीनं ऍक्शन प्लॅन काय काय करायचा ह्याची तुम्ही यादी करा. जर तुम्ही कन्फ्युज होत असाल आणि तुम्हाला ही यादी कशी करायची, कृतज्ञता कशी व्यक्त करायची, विजन बोर्ड कसं बनवायचं, स्वप्न कशी पाहायची, ती स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी रोडमॅप कसा बनवायचा,